उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। महाराष्ट्रात फायद्यात चालणारी गुरुत्वाकर्षणावर आधारित अशी पाणी पुरवठा योजना सावंतवाडीत आहे। शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पाणेकोंड धरणानं तळ गाठलाय, त्यामुळे सावंतवाडीकरांना पाण्याची चिंता सतावू लागली आहे। अद्याप पावसाचा सुद्धा पत्ता नसून मिरग देखील सुका गेलाय। त्यातच मोती तलावातील पाणी सोडल्यामुळे शहरातील विहिरी आटल्या। बारमाही भरून वाहणाऱ्या आत्मेश्वर तळीनं तळ गाठलाय, त्यामुळे 2 दिवसात वरुण राजा बरसला नाही तर सावंतवाडीकरांना पाण्यासाठी युद्ध करावं लागणार आहे। मोजकाच आणि काही दिवसच पुरेल इतका पाणीसाठा शिल्लक आहे। सध्या शहरातील काही भागात बंबानं पाणी पुरवठा करण्याची नामुष्की उडवली आहे। येत्या 2 दिवसात पाऊस न पडल्यास सावंतवाडीकरांना पाण्याच्या मोठ्या समस्येला सामोरं जावं लागणार आहे। माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी पाणेकोंड धरणाची पाहणी केली असता पाण्याच्या पातळीत झालेली घट दिसून आली। काही वर्षांपूर्वी अशीच परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु 15 जुलैपर्यंत कमी अधिक दाबानं पाणी पुरवठा शहरामध्ये होत होता। येथील नागरिकांनी घाबरून न जाता पाण्याचा अपव्यय टाळावा, जेणेकरून मोठ्या प्रमाणावर पाण्याची समस्या निर्माण होणार नाही, असा सतर्कतेचा संदेश माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी दिला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।